नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बालाजी के टॉक या आपल्या यूट्यूब चॅनलवर। मित्रांनो, या ठिकाणी MPSCचं ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं आहे। मित्रांनो, टेलिग्राम चॅनलवरून आपण हे पाहत आहात। तर मित्रांनो, या ठिकाणी लिपिक व टंकलेखक व कर सहाय्यक पदांच्या भरतीसाठी मुख्य परीक्षेनंतर घ्यावयाच्या टंकलेखन कौशल्य चाचणीचे निकष व सविस्तर कार्यपद्धत आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि हे टेलिग्राम चॅनलला सुद्धा टाकण्यात आलेलं आहे MPSCच्या ऑफिशियल। तुम्ही या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटेल। तर मित्रांनो, आपण सविस्तर कार्यपद्धत काय आहे टायपिंग स्किल टेस्टसाठी क्वालिफाईंग टेस्टसाठी जी होणार आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे प्रसिद्धीपत्रक। तर मित्रांनो, या ठिकाणी लिपिक व टंकलेखन व कर सहाय्यक या पदांसाठी ही क्वालिफाईंग टेस्ट होणार आहे। तर प्रसिद्धीपत्रक पाहू शकता MPSCचं। मित्रांनो, विषय आहे सेवा प्रवेश नियमानुसार टंकलेखन प्रमाणपत्र आवश्यक असलेल्या परीक्षांकरता टंकलेखन कौशल्य चाचणी लागू करण्याबाबत महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आयोजित लिपिक टंकलेखक मराठी, लिपिक टंकलेखक इंग्रजी तसेच कर सहाय्यक या टंकलेखन अर्हता आवश्यक असलेल्या 2 संवर्गाच्या परीक्षांकरता टंकलेखन कौशल्य चाचणी टायपिंग स्किल टेस्ट लागू करण्याची बाब आयोगाच्या विचाराधीन होती। या संदर्भात संबंधित संवर्गाच्या सेवा प्रवेश नियमातील तरतुदी व इतर बाबींचा विचार करून आयोगाकडून पुढील निर्णय घेण्यात आला आहे। तर मित्रांनो, पहिला मुद्दा आहे या ठिकाणी लिपिक व टंकलेखक मराठी, लिपिक टंकलेखक इंग्रजी तसेच कर सहाय्यक या 3 संवर्गातील पदभरती करता संगणक प्रणालीवर आधारित स्वतंत्र टंकलेखन कौशल्य चाचणी घेण्यात येईल। तर या ठिकाणी स्वतंत्र अशी टंकलेखन कौशल्य चाचणी घेण्यात येणार आहे। मित्रांनो, दुसरा मुद्दा आहे या ठिकाणी टंकलेखन कौशल्य चाचणी ही केवळ अर्हताकारी पात्रता क्वालिफाईंग स्वरूपाची असेल असं सांगण्यात आलं आहे। तिसरा मुद्दा आहे मित्रांनो, या ठिकाणी लेखी परीक्षेच्या निकालाच्या आधारे संबंधित संवर्गाच्या भरवयाच्या पदाच्या 3 पट उमेदवारांना टंकलेखन कौशल्य चाचणी करिता पात्र ठरवण्यात येईल। या ठिकाणी जी पदं असणार आहेत मित्रांनो, तर त्याच्या 3 पट उमेदवारांना या ठिकाणी टंकलेखन कौशल्य चाचणी करता पात्र ठरवण्यात येणार आहे। तर चौथा मुद्दा आहे मित्रांनो या प्रसिद्धीपत्रकातला लिपिक टंकलेखन मराठी, लिपिक टंकलेखन इंग्रजी व कर सहाय्यक संवर्गाकरता स्वतंत्रपणे टंकलेखन कौशल्य चाचणी घेण्यात येतील। कर सहाय्यक संवर्गाकरता मराठी व इंग्रजी या दोन्ही चाचणीमध्ये अर्हताकारी पात्र ठरणे आवश्यक असेल या ठिकाणी। आणि पाचवा मुद्दा आहे मित्रांनो की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा, तो म्हणजे टंकलेखन कौशल्य चाचणीचा तपशील दिलेला आहे। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे प्रसिद्धीपत्रक तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो MPSCच्या ऑफिशियल टेलिग्राम चॅनलला आणि वेबसाईटवरही मिळून जाईल। तर तुम्हाला त्या दोन्हीच्या लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटतील। तर तपशील पाहू शकता मित्रांनो, निकष दिलेले आहेत। 1 नंबर आहे चाचणी करता पात्र करावयाच्या उमेदवारांची संख्या भरवयाच्या पदांच्या 3 पट। दुसरा मुद्दा आहे टंकलेखन कौशल्य चाचणीचे स्वरूप लिपिक टंकलेखक मराठी या ठिकाणी अर्हताकारी क्वालिफाईंग स्वरूपाचा आहे आणि लिपिक टंकलेखन इंग्रजी अर्हताकारी क्वालिफाईंग आणि कर सहाय्यक दोन्ही भाषेत क्वालिफाईंगसाठी आहे। तर तिसरा मुद्दा आहे चाचणीचे निकष आहेत मित्रांनो, टंकलेखन शब्द प्रति मिनिट या ठिकाणी दिलेले आहेत, वेळ दिलेली आहे। इंग्रजीसाठी 40 शब्द प्रति मिनिट आहे आणि 10 मिनिटे आहेत या ठिकाणी आणि दिव्यांग उमेदवारांसाठी 15 मिनिटे। मराठीसाठी 30 प्रति मिनिट आहे आणि या ठिकाणी 10 मिनिटे आहेत आणि दिव्यांग उमेदवारांसाठी 15 मिनिटे। चौथा मुद्दा आहे या ठिकाणी टंकलेखनाची गती मोजण्याची पद्धत या ठिकाणी 2 दशांशपर्यंत आहे आणि पाचवा या ठिकाणी मुद्दा आहे चुका त्रुटी गणण्याचे प्रमाण या ठिकाणी दिलेला आहे। सहावा मुद्दा या ठिकाणी आहे 7वा मुद्दा आहे मित्रांनो पात्रतेसाठी सीमांकन मर्यादा रेषा या ठिकाणी दिली आहे। अराखीव 7% मागास प्रवर्ग आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक अनाथ दिव्यांग यांच्यासाठी 10% या ठिकाणी दिलेला आहे। तर अशा पद्धतीची ही आहे सविस्तर माहिती दिलेली आहे कशा पद्धतीने या ठिकाणी उमेदवारांची क्वालिफाईंग टेस्ट होणार आहे टंकलेखन व या ठिकाणी पाहू शकता तुम्ही मित्रांनो कर सहाय्यक व लिपिक टंकलेखक या पदासाठी। तर मित्रांनो, ही तुम्हाला ऑफिशियल हे प्रसिद्धीपत्रक MPSCच्या ऑफिशियल टेलिग्राम चॅनल MPSCच्या ऑफिशियल वेबसाईटवर भेटून जाईल मित्रांनो। तसंच मित्रांनो, ही क्वालिफाईंग स्वरूपाची टेस्ट असणार आहे। तर मित्रांनो, या ठिकाणी लिपिक व टंकलेखक व कर सहाय्यक या पदांची जी गटकची जाहिरात आहे MPSCची ती लवकरच येणार आहे। नोव्हेंबरमध्ये ती जाहिरात येणार आहे असं MPSCने गेल्या महिन्यात ट्विट केलेलं आहे। तर त्याचा आधार घेत आता जवळपास
आज तारीख मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकतो की 17 नोव्हेंबर आहे. 17 नोव्हेंबर म्हणजे आता पुढल्या 3 दिवसानंतर 20 शेवटच्या 10 दिवसात या ठिकाणी MPSC गट क ची जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. कारण नोव्हेंबरमध्ये MPSCची गट क ची जाहिरात येणार आहे असं ट्विट MPSCच्या ऑफिशियल ट्विटरवर होतं. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही तयारी ठेवा, तयारीला लागा आणि या ठिकाणी तुमची टायपिंग स्किल या ठिकाणी क्वालिफाईंग टेस्ट होणार आहे दोन्ही मुख्य परीक्षेनंतर पास झाल्यानंतर. तर मित्रांनो तुम्हाला येणाऱ्या MPSCच्या सर्व परीक्षांसाठी आमच्या बालाजी के टॉक या आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा. पूर्ण क्षमतेने पूर्ण ताकदीने तुम्ही पूर्ण या ठिकाणी परीक्षेला सामोर जा आणि MPSC अपडेटसाठी बालाजी के टॉक या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.